CAMS Designer Zone. Your satisfaction is our success. हॅलो फ्रेंड्स, सो आज आपण आलेलो आहोत मिस्टर अँड मिसेस चव्हाण यांच्या घरी. आता आपण त्यांच्या घराचा लुक पाहणारच आहोत, पण त्यापूर्वी आपण थोड्याशा त्यांच्याशी गप्पा मारूया. सो तुम्हाला कॅम्प्सचा रेफरन्स कुठून भेटला होता? फ्रॉम वन ऑफ आवर फ्रेंड. फ्रेंडकडनं भेटला, वाया काइंड ऑफ. मग त्यानंतर कॉलवरतीच सगळं डिस्कशन झालं, तुम्ही ऑफिसला व्हिजिट केलेलं, कसं प्रोसेस झालेलं पुढे? नाही, ऍक्च्युली त्यांनी आम्हाला रेफरन्स दिला, मग एक व्हिडिओ शेअर केला, मग त्याच्यानंतर आम्ही रेफरन्सचे बरेच व्हिडिओ बघितले, मग ते आम्हाला खूप आवडायला लागलं. मी ऑलरेडी एक इंटेरियर फायनल केला होता, यांच्या फ्रेंडनाच दिलं होतं, पण मग असं झालं की ते इतकं आवडलं की मग मी यांना थोडं कन्व्हिन्स केलं की नाही, आपण यांच्याकडे जाऊया थोडं. मग आम्ही जाऊन ऑफिसला ऍक्च्युली कारण बऱ्याचदा जेव्हा आमच्याकडे कस्टमर्स येतात तेव्हा त्यांचं असं असतं की घरी येणाऱ्या पाहुण्यांना आवडलं पाहिजे, विचारलं पाहिजे, सगळ्यांनी चौकशी केली पाहिजे, ते एक रिक्वायरमेंट्स मध्ये असतं. सो त्याच्यासाठी तुम्ही निश्चिंत राहा, जेही कोणी तुमचे पाहुणे येतील रेफरन्स फॉर शुअर विचारतील, कारण कॅम्पचं वर्क तसं असतं. हे त्यांनी सांगितलं होतं की हे MDF मध्ये कटिंग करून आम्ही लावून घेऊ आणि मग त्याच्यावरती पेंट करू ऍक्च्युअलमध्ये. म्हणजे माझा क्वेश्चन होता की कलर तुम्ही कसा मॅच कराल, तर त्यांनी तेच सांगितलं की ड्युको कलर करता येतो आणि हवा तो कलर, आणि जो ग्लॉसी असतो तो म्हणजे सेम दोन्ही ऑप्शन असतात, तर चॉईस जो करेल तो मिळेल असं वाला. एक्झॅक्टली. जेव्हा तुम्ही इथे कॅम्प्सला तुमची डिझाईन देता तेव्हा तुम्हाला माहिती असतं की तुमचा एक्झॅक्ट पैसा तुम्ही कुठे लावता येते, कारण आम्ही मटेरियल पासून प्रत्येक गोष्ट तुमच्यासोबत आधी शेअर करतो आणि कन्फर्मेशन घेऊनच तुमचं काम करतो. तुम्हाला आता मी एक जस्ट आणि म्हणजे आपलं काही प्लॅन नव्हते क्वेश्चन आपले कोणते आपण हे घेतलेले, तर कस्टमर सॅटिस्फॅक्शनच्या बाबतीत रेटिंग द्यायचं झालं तर कॅम्प्स डिझायनरला तुम्ही कितपत रेटिंग द्याल? आउट ऑफच येणार, कारण की मी इवन मॅमला पण पहिल्यांदा म्हणजे विचारलेलं की आम्हाला काही ठिकाणी म्हणजे कसं की जो एक्सपिरियन्स बॅड आलेला प्रिव्हियस ठिकाणी, तर आम्हाला तसं नको आहे वगैरे, तर त्या बाबतीत पहिल्यांदा सरांशी बोलणं झालेलं ते. सर म्हणाले की काही तुम्ही काळजी करू नका, हे आम्ही स्वतःचं करणार आहे, असंच करणार आहे. तर नंतर जेव्हा शेवटी सर्व झालं कंप्लीट, तेव्हा खरोखरच एवढं सॅटिस्फाईड वाटलं की आपण जे दिलं त्यांना काम करण्यासाठी, त्यांनी जे त्यांना दिलं आहे म्हणून नाही केलं, त्यांनी स्वतःसाठी करायचे म्हणून केलेलं आहे. त्याबद्दल म्हणजे कस्टमर सॅटिस्फॅक्शन 100%. येस, तुम्ही कधीच असा विचार करू नका की नाही का तुमचं बजेट जास्त होतं आहे, पैसे जास्त जातात, बिकॉज ॲट द एंड वी विल मेक शुअर की तुम्ही रिग्रेट नाही करणार या गोष्टीवर. सो आता आपण इथेच थांबूयात, भेटूयात नेक्स्ट एपिसोडमध्ये. आणि येस, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा आणि सपोर्ट करा.